नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हळदीच्या पानातील पातोळ्या बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम आपण पातोळा बनवण्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी येथे मी 1.5 वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे आणि यामध्ये आता अर्धा वाटी किसलेलं गूळ घालते. आता हे गूळ व खोबरं आपल्याला सतत परतत राहायचं आहे. मंद आचेवर गूळ विरघळून गूळ व खोबरं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ व खोबरं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालूया. मोदक बनवण्यासाठी आपण ज्याप्रमाणे सारण बनवतो तसंच हे सारण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये जायफळ पूड घालूया. येथे मी साधारण पाव चमचा जायफळ पूड घातलेली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया व गॅस बंद करूया. तर येथे आपलं पातोळ्या बनवण्यासाठी लागणारं सारण तयार आहे. आता आपण पातोळ्या बनवण्यासाठी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी येथे मी पॅनमध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्याचप्रमाणे यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. तर येथे तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते व यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ घालते. आता हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटांनी पीठ मळायला घेऊया. तर 10 मिनिटांनंतर मी पीठ परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता या पिठामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालून पीठ मळून घेऊया. तर येथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण पातोळ्या बनवायला सुरुवात करूया. येथे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली व ती दोन्ही साईडने कट करून घेतली आहेत व हळदीच्या पानांचा मधचा पसरट भाग घेतला आहे. तर या पानांना आतल्या साईडने तूप लावून घेऊया. तर येथे मी सर्व पानांना तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण एक एक पान घेऊन पातोळ्या बनवायला सुरुवात करूया. आता पिठाचा छोटा गोळा घेऊन तो अशा प्रकारे पानावर पसरून घ्यायचा. जास्त जाड असा ठेवायचा नाही आहे, थोडासा पातळ असा पसरून घ्यायचा आहे. तर येथे तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा मी पानावर पसरून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे पानाच्या एका साईडला आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे व पानाची दुसरी बाजू आपल्याला दुमडून घ्यायची आहे. आणि पान दुमडल्यावर त्याच्या कडा अशा प्रकारे सर्व बाजूने बंद करून घ्यायच्या आहेत. तर येथे आपली एक पातोळी बनून तयार आहे. अशा प्रकारे मी सर्व पातोळ्या बनवून घेते. तर येथे मी सर्व पातोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या पातोळ्यांना स्टीम देऊया.
त्यासाठी येथे मी चाळण घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये एकावर एक अशा प्रकारे पातोळ्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व पातोळ्या चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत. आता यांना स्टीम देण्यासाठी येथे मी टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता या टोपावर अशा प्रकारे चाळण ठेवूया. यावर आता झाकण ठेवूया. आता साधारण 20 मिनिटं या पातोळ्या स्टीम करून घेऊया. तर इथे आपली 20 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून बघूया. तर इथे आपल्या पातोळ्या बनवून तयार आहेत. चाळण मी टोपामधून बाहेर काढली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा पातोळ्या तयार आहेत. आणि हळदीच्या पानांचा वास देखील छान सुटलेला आहे. जर तुमच्याजवळ हळदीचं पान नसेल तर तुम्ही केळीच्या पानामध्ये पातोळ्या बनवू शकता. पण हळदीच्या पानामध्ये बनवलेल्या पातोळ्या खूप छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे हळदीच्या पानातील पातोळ्या नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा. म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.